पात्रा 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 मला किती घाल मध्ये पात्रा पात्रा हात नाही मी पात्रा बरे कर पात्रा देव तू बरो करता पात्रा दे बरे कर पात्रा हा दे बरे करू हा पात्रा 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 हात नाही पात्रा हात नाही पात्रा त्यांची हा देव तू बरे कर दे हात नाही बरे पात्रा हात नाही बरे पात्रा पात्रा तू 10 रुपया कॉइन घालता 10 रुपया नोट काढता किती रे पात्रा बाबा 10 रुपयान कॉइन चलना नाही रे ताका लागून नोट काढला किती रे पात्रा आमची फोकाण कर पात्रा किती रे पात्रा हात नाही बरे पात्रा शे किती मनीस रे शे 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 किती भिक्का कर पात्रा दोन्ही हात नाही बरे पात्रा दोन्ही हात नाही किती घाल मरे पात्रा अरे बाबा तुझ्याकडून हात नाही बाबा चोय मरे बाबा तूच चोय मग दोन्ही हात नाही बाबा किती पण घाल बाबा प्लीज जे तू बरे करतला किती पण घाल दोन्ही हात नाही मरे पात्रा कडून 500 नोट हा मरे फोकतो मोड घेना ता ओढणं असो मोगाले ओढणं असो मोड घेना अरे तू 500 मोड जाय मरे किती अरे पडला किती होईता 500 मोड आणि रे 500 जाय मरे कोड्यानी मोड हा आणि तू हाता लोकांना नागो याला रस्ता ना होय